प्रजासत्ताक दिन देशभरात उत्साह आणि जोशपूर्ण वातावरणात ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. त्यानिमित्त माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पनवेल परिसरात विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यात कोपर येथील छत्रपती शिवाजी विद्यालय, जिल्हा परिषदेची मराठी शाळा, गवान येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि गवान ग्रामपंचायतीच्या आवारात ध्वजारोहण झाले. यावेळी उपस्थितांनी तिरंग्याला सलामी दिली. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी कोपर येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयात ध्वजारोहण केले. तसेच जिल्हा परिषदेची मराठी शाळेत अनंत ठाकूर, गवान येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रघुनाथ शेठ घरत आणि गवान ग्रामपंचायतीच्या आवारात सरपंच माई भोईर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. परिसरात विविध ठिकाणी झालेल्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत, गवांच्या सरपंच माई भोईर, उपसरपंच विजय घरत, ज्येष्ठ नेते भाऊशेठ पाटील, वसंत म्हात्रे, विश्वनाथ कोळी, अनंत ठाकूर, कोपरगाव अध्यक्ष सुधीर ठाकूर, तालुका चिटणीस जयवंत देशमुख, संजय भगत, वसंतशेठ पाटील, किशोर पाटील, अशोक कोडू, माजी सरपंच जिज्ञासा कोळी, ग्रामपंचायत सदस्य सचिन घरत, हेमंत कृष्णा पाटील, रोशन म्हात्रे, अरुण कोळी, पंकज पाटील, योगिता भगत, शिल्पा कोडू, उषा देशमुख, सुनीता घरत, कामिनी कोळी, गिरिजाबाई कातकरी, ग्रामविस्तार अधिकारी MD पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर गवान ग्रामपंचायतीच्या सभागृहात ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.